वाटायचे बोलायला सुद्धा बरे वाटायचे. ही जुनी मंडळी बसलेली आहे. आताच ऐकू वाटत नाही. ते कोणता बबल्या कोणती गली माहिती कोणता फुगाई की भेटला नाही तू बोलला आताच ऐकू वाटत नाही. पूर्वीचं फार गोड होतं बघा. खरंच मग थोडं 1 मिनिट विषयांतर होईल. पूर्वीचा शिकवणारा शिक्षक पण चांगला होता. हे पूर्वीचे म्हातारी मुलींना विचारा. पूर्वीचा शिक्षक कसा असायचा बाबा? धोतर असायचा, हा, काळा कोट असायचा, डोक्यावर काळी टोपी असायची, दिसायला सुद्धा काळा ढग असायचा. कारण तेव्हा काही फेरम लावली नाही. पण वरून काळा दिसणारा शिक्षक आतून फार गोरा होता. पूर्वीच्या शिक्षकांनी वर्गात जर प्रवेश केला ना, कधी पुस्तक उघडत नव्हता. पूर्वीचा शिक्षक वर्गात आला, फळ्यावर गोदावरी नाव टाकलं की गोदावरी कविता शिकवायचा. फळ्यावर श्रावण बाळ नाव टाकलं की श्रावण बाळ कविता शिकवायचा. शराला तू दाबून आला काळ, विवडला श्रावण बाळ. फळ्यावर श्रावण बाळ नाव टाकलं की श्रावण बाळ कविता शिकवायचा. फळ्यावर भारत नाव टाकलं की भारत कविता शिकवायचा. जहा डाल डाल पर सोने की चिड़िया करती थी बसेरा, भारत देश है मेरा, ओ भारत देश. भारत नाव टाकलं की भारत कविता आहे. पैसा नाव टाकलं की पैसा कविता शिकवायचा. जन जन की सुनो जनकर, दुनिया ये काला बाजार, पैसा बोल पैसा बोलता. माय बाप पर्यावर धर्म नाव टाकलं की धर्म कविता शिकवायचं. किती सुंदर होतं पाठ आहे तुमचं सर्वांचं बघा. खरा तो प्रेम पावे का जगाचे बाण कोरावे नाही ना. जगाला प्रेम पावे. धर्म नाव टाकलं की धर्म कविता आहे. मी काय सांगतो माझ्या कीर्तनात, माणूस नाव टाकलं की माणूस कविता आहे. माणूस कोणाला म्हणतात? जो घर बांधतो तो माणूस नाही, लग्न करतो तो माणूस नाही, पैसा कमवतो तो माणूस नाही. माणूस शब्दाची व्याख्या फार गोड म्हणतात बघा. किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द जो अपनाए उसे इंसान कहते हैं. ये दुनिया एक उलझन है, कई धोखा कई ठोकर, कोई जीता है हंस हंस कर, कोई जीता है रो रो कर. मुश्किल में संभल जाए उसे इंसान कहते हैं. अशा बऱ्याच कविता आहे. आई नाव टाकलं की आई कविता आहे. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला कर. बरं वाटतं शिरसुली कर चालत्या रात. हे जुनं सांगतोय जुनं, आताच नाही. आता कोणती शकुंतला शकुंतला बेडणीने बिचारी माळा टाकला तुझी ना. ते नका नका महाराज, किती सुंदर आमच्या महाराज निवृत्तीबा. तुमच्या वडिलांची पुण्य ही तुमच्यावर बरं का, बाबांच्या पुण्याने तुम्ही एवढं